अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुंबई उर्दू प्राथमिक शाळा इयत्ता तिसरी, विषय मराठी। आज आपण शिकूया पान क्रमांक। कसे आज मुलांनो? आपला पाठ 26 चालला आहे। 26 इलाच्या घरी आपण हे पाठ शिकलो। आज आपण त्याचे प्रश्नोत्तर करूया। स्वाध्यायामध्ये आपला हे उरलेला होता शब्द बनवा। अ न स न, है ना? हे अक्षर मागे पुढे दिलेले आहे। आपल्याला एक ओळीत आपल्याला हे क्रमाने लावून एक शब्द बनवायचा आहे। म्हणजे अ न स न ला अननस झाला। हो, काड ए याचा काय बनणार? काड ए ह्याचा बनणार एडका, एडका। एडकाचा ए। स इम ह्याचा काय बनणार? हे अक्षरापासून स म ई हे शब्द बनणार। कडमा, माकड। हो, माकड। माकड म्हणजे बंदर। समय म्हणजे चिराग जो रहता है, लंबी वाली जो रहती है वो समय। नमा, नमाचा काय बनणार? मान। मान म्हणजे गर्दन। पाकल, पालक। पालक। लणसू, लसूण। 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 कड, ककड, कडक। कडक, कडक, कडक। लाला लेल, लाला लेल, लाला लेल। लाल। लाले लाल। हे अक्षरापासून लाले लाल हे शब्द बनणार। कुडला, कुडला। लाकूड। हा, नाही। लाकूड। लाकूड म्हणजे लकडी। लाकूड। चला, नंतर आहे साफ फसू, साफ फसू। हो, साफसू, अगदी बरोबर। साफ सूफ। पाठ्यपुस्तकात हे स्वाध्याय करायचे आहे आपल्याला आणि वहीत आपल्याला प्रश्नोत्तर लिहायचे आहे। इला नव्या घरी केव्हा गेली? रविवार। हो, मागच्या रविवारी। इलाच्या घर कुठे आहेत? इमारत। हाँ, इमारतीत, यानी बड़ी इमारत में है। इमारती भोवती काय आहे? हो, काय? फळांचे झाडे, है ना? फळबाग। फळबाग आहे। इमारती भोवती काय आहे? फळबाग। धडेत आलेले फळांचे नावे लिहा। कोणकोणते फळांचे नावे आलेले आहे धड्यात? आंबा। हो, आंबा। कवीट। हो, इथे पहा कोणकोणते फळ आहे सांगा बरा। आंबा, कवट, बोर, पपई। पपई। शाबाश। आंबा, कवट, बोर, पपई। जोड्या जुळवा।
अ गट आणि ब गट. अ गटात आहे गोड गोड, गार गार, रविवार. आणि ब गटात आहे पाणी. 11 वाजता, खाऊ, रविवार. है ना. गोड गोड काय आहे? खाऊ. खाऊ. तो गडगडची जोडी खाऊशी लावणार. गोड गोड खाऊ. चला. गार गार काय आहे? पाणी. गार गार पाणी. कुठला पाणी गार आहे? मटके. मठातला आहे ना. माठातला पाणी गार आहे. रविवारी काय होणार? 11 वाजता. रविवारी 11 वाजता ते लोक इलाच्या घरी जाणार. आणि मुलांनो, हे प्रश्नोत्तर आणि जोड्या लावा, वहीत लिहा आणि खालती तुमचं नाव पण लिहा आणि मला पाठवा. धन्यवाद. जजाकल्ला खैर.